फा फी फी फू फू फे फई फो फाऊ फम फहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. फ फा फी फी फू फू फे फई फो फाऊ फम फहा. आता पटापट बोलूया. फ फा फी फी फू फू फे फई फो फाऊ फम फहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.